कसली मीटिंग झाली आणि काय काय चर्चा झाली? की रवी भारतीय जनता पक्ष हा सदोदित मतदारांच्या संपर्कात राहणारा पक्ष आहे आणि पक्षामार्फत विविध कार्यक्रम कार्यकर्त्यांना देतात आणि हे संपूर्ण मग ते सेवा पखवाडा असो आणि नाजऱ्या ताज्या पयलीचो असो, आमचो फाउंडेशन डे असो, मन की बात आसतलो, गांधी जयंती आसतलो, म्हणजे विविध कार्यक्रम हे बूथ स्तरार आमी सेलिब्रेट करता, लोकांच्या मदीं सेलिब्रेट करता आणि म्हणूनच ताजे एक संपूर्ण आढावो तशेंच बूथ सशक्तीकरण अभियान जे आमी हातान घेतलां, प्रत्येक बूथ घट करपाचो, प्रत्येक बुथार आमच्यो खंय आमी कमी पडटा ते आमी भरून काडपाचे आणि येणाऱ्या इलेक्शनाक एक सक्सेसफुली दोन्ही नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा हे दोन्ही सीट आमी भारतीय जनता पक्षाक निवडून हाडपाचे हे एक ध्येय धरून जे कार्यक्रम आसा तो संपूर्ण रिव्ह्यू आशिल्लो. ओके, कितें येता ते इलेक्शन कोण कॅन्डिडेट बी आसतले बी ते तुमकां सांगलेलें आतां? कॅन्डिडेट हो पक्ष ठरयता, पक्षाची पार्लमेंटरी कमिटी आसतली ती ठरयतली आणि आमचे स्टेट लिडरशीप आसा ते रिकमेंड करतले आणि पार्लमेंटरी कमिटी ठरयतली. पक्ष जो कॅन्डिडेट दिता तो आमी कार्यकर्ते सगळे जाण मिळून आमी ऑफिस बेरर कार्यकर्ते आसतले सगळे जाण मिळून ताका लागून काम करतले. पूण भारतीय जनता पक्षाक दोनूय सीट दिवपाचो हो निर्धार प्रत्येक मिटिंगेक आमी करता. स्टेट लिडरशिप निवडणूक लढवणार, श्रीपाद भाऊ पुन्हा निवडणूक लढवणार. नाही, आताच मी सांगितलं की जो कॅन्डिडेट आहे, श्रीपाद भाऊ आमचा विद्यमान खासदार आहे, केंद्रात मंत्री पण आहे, डेफिनेटली पॉझिटिव्हलीच असतात. पण जो कॅन्डिडेट नॉर्थ गोवा साऊथ गोवामध्ये देणार पक्ष, त्या पक्षासाठी काम करण्याची मनस्थिती संपूर्ण कार्यकर्त्यांची आहे. आत्तापर्यंत स्टेट लिडरशिपने कोणता चेहरा असं वगैरे असं निश्चित केला? नावं चर्चेत आहेत का कोणाची? नावं भरपूर चर्चेत आहेत, पण ती चर्चा ही स्टेट लिडरशिप करणार, ते रिकमेंड पार्लमेंटरी बोर्डला करणार आणि ती पार्लमेंटरी बोर्डचा जो डिसिजन आहे तो मला वाटतं संपूर्ण भारतभर सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते फॉलो करतात. सिटी रवी मीटिंग अर्धवट करून दुसऱ्या मीटिंगला गेले, काय विचार? अर्धवट सोडून नाही गेली, ही 12 वाजता संपणारी मीटिंग होती, 11:30 वाजता संपणारी मीटिंग होती. ती वेळेवर संपवून ते दुसऱ्या मीटिंगसाठी गेले, परिवाराच्या मीटिंगसाठी.